अथ श्री व्यंकटेशस्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। श्री व्यंकटेशाय नमः। ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे, नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी, नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे, नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक, तो शोनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील। जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्ण, परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे, जननी परित्वा पाळिले, पीतया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासूनी रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख, हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघावे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी, दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या, आता परिसावी विज्ञापना, कृपाळुआ लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली, तूज न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुआ जगजेठी, अपराध पोटी घाली माझे, माझी अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी, पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, देवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी, उदडा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचली या वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील, अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमलता, कैसिया परी फुटतील, आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित, समर्थाची घरींचे श्वान, त्यासी सर्वही देती मान, तैसा तुझ म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा, लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालो निझोळी, येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा, कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यांत पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला, द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा, भावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे, अन्नासाठी दाहे दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुआ परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये, अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी, अंगीकार केली आझणी, मज हातीचे न सोडावे, समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ, ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने, कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार, एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला, शंकरे धरिले हाळाहळा, तेणे निळवर्ण झाला गळा,
परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शीणली वैखरी दुष्टपतीत दुराचारी अधमाहुनी अधम विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सज्जनांसी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे काम क्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार काम कल्पनेसी थोर दृढ येथे केला असे. 18 वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा तरी तू पतित पावन शारंग धरा तुवा अंगीकार केली गदाधरा कोण गुणदोष गणील निचारतली रायासी तीसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैची गावींचे होते लेंडवोहळ गंगेसी मळता गंगाजळ काकविष्ठेचे झाले पिंपळ तयांसी निंद्य कोण म्हणे तैसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अव्हेर समर्थे केला न पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझिया नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळ हुआ लक्ष्मीपती भरवे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमलदहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना ऐका कमळापती तुझे नामी राहो माझी मती हेची मागतो पुढत पुढती परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुगमे ती मी अल्पमती सप्रेमे स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाशगना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णु ऋषिकेश अनिरुद्ध पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथरक्षका आदि पुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणाज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांचनधरा भयकृत भयानाशना गिरीधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागवरा मधुमूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन देया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरूपमा भक्त कैवार्या गुणधामा पावा माये समयी ऐसी प्रार्थना करुणी देविदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही हृदया विर्भवली मूर्ती त्या सुखाची अलोलिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती बोलवीत
तसे ते स्वरूप अत्यंत सुंदर. श्रोती श्रवण की जे सादर, सावळी तनु सुकुमार. कुंकुमाकार पाद पद्मे सुरेख सरळ अंघोळिका. नखे जैसी चंद्ररेखा, घोटी व सुनीळ पूर्वदेखा. इंद्रनिळाची ये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची ये परी. गुडगे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकिणी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळी सोनसळा. कटी वरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिबळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेची ये परी. हृदयी श्रीवत्स लांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तया वरते कंठस्थान, जयासी मुनिगण अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रापरिस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पल्लाची ये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ, अनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, जाणे लक्ष्मी ते सुख. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळींचे तेज अधिक, लखलखित दोही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवे पण सिगेसी आले. दोही पातयाने धरिले, तेच नेत्र श्री हरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या पाकती कळा, तो सुख सोहळा अलोलिक. बाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळे अलोलिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती जळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेठी. ऐसा जगजेठी देखिला, ऐसा तू देवाधिदेव. गुणातीत वासुदेव, माझी या भक्तिस्तव. सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केलासे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धामृतवरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करून या. वस्त्रे आणि यज्ञोपवित, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुणी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयांत. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमलाधीशा. जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका. जय जयाजी जगत्पालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्परगणा. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसावर,
जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन. पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्ठाची पीडा हरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथ पठणे सरावा भोग. योगाभ्यासियासी योग, पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करोनिया. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठणे जगांत कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दीजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थियाने 3 मास, धनार्थियाने 21 दिवस. कन्यार्थियाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणे, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले ते वेळी. वत्सासे परी भक्तासी, मोहे पान्हावे धेनु जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर. हातयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक, तोषोनिया वैकुंठ नायक. वर दिधला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्धी सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणि न लागती सायास, पठण मात्रे कार्य सिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक. पूर्णानंद प्रेमसुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक. मुनी सुरवर विस्मित, प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी. त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठण करा.
जावया मोक्षाचिया मंदिरा काही न लागती सायास एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती बैसोनिया स्वस्थचित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल तेजे देहभावासी नुरेठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवोनिया भाव वरप्रसाद मागावा इति श्री देविदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम्।